26 जनवरी को जो
Dynamite! Parade! पीछे लौटेगा Dynamite! Parade! आगे लौटेगा पीछे मुड़ Parade! दाहिने लौटेगा दाहिने मुड़ वीर शहीद नायक जगन्नाथ देसाई यांच्या या वीरपत्नी सक्षमपणे सीमारेषेवर लढणारे ते आपले जवान आणि सक्षमपणे आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणाऱ्या या वीरपत्नी यांच्या हस्ते हा सत्कार होतो। त्याच कायद्याद्वारे आपण आपले स्वातंत्र्य जरी मिळवले असले तरी कारभार चालू केला होता। म्हणजे जेव्हा आपण स्वातंत्र्य मिळवलं त्याच्या 8 महिन्याआधीपासून आपले संविधान लिहिण्याची प्रक्रिया चालू झाली होती। अशा प्रकारे तब्बल 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अशा अथक प्रयत्नानंतर आपल्या घटनाकारांनी जे अमूल्य दस्तावेज आपल्याला भारतीय संविधानाच्या रूपाने दिलं, त्या संविधानाच्या अनुसार 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार खऱ्या अर्थाने चालू झाला। म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य जरी 15 ऑगस्ट 1947ला जरी मिळालं असलं तरी आपल्याला आपल्या देशाचा स्वाभिमान हा 26 जानेवारी 1950 रोजी मिळाला। त्यामुळे हा दिवस 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिना इतकाच पवित्र आणि महत्त्वाचा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।